भंडारा जिल्ह्यात दिनांक 13, 14 व 15 ऑगस्टला मुसळधार पावसामुळे सर्व नद्या नाले तलाव भरून वाहत होते, त्यामुळे संपूर्ण भंडारा जिल्ह्यात महाभयंकर पूर आला. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. सरकारने मंजूर केलेली मदत अत्यंत कमी असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे भंडारा जिल्हा दुष्काळ घोषित करून शेतकऱ्यांच्या व पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री यांना जिल्हाधिकारी भंडारा यांच्या मार्फत देण्यात आले. निवेदनात गोसे प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे भंडारा शहर व भंडारा पवनी तालुक्यातील एकूण 26 गावातील फार मोठ्या संख्येने कुटुंब बाधित होतात. अशा बाधित कुटुंबाचे पुनर्वसन करण्याचे प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. अशा बाधित गावातील कुटुंबाचे तातडीने पुनर्वसन करावे, तसेच भंडारा शहर व गणेशपूरसाठी तयार करण्यात आलेल्या सुरक्षा भिंतीचे व पंप हाऊसचे अपूर्ण काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावे, असे विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. निवेदन देताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष नाना पंचबुद्धे, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, सरिता मदनकर, यशवंत सोनकुसरे, ऍडव्होकेट नेहा शिंदे, रत्नमाला चेटुले, नरेंद्र झंझाळ, देवचंद ठाकरे, सदाशिव ढेंगे, राजू हाजी सलाम, आशिष दलाल व फार मोठ्या संख्येने पूर बाधित शेतकरी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते.